हा. तर आपण 23व्या श्लोकापासून पुढे बघणार आहोत. आपण 9वा अध्याय बघतोय आणि या 9व्या अध्यायामधला आपण 22 श्लोक पूर्ण केलेले आहेत. तर जे 22 श्लोक आपण पूर्ण 22वा श्लोक जो पूर्ण केला, यामध्ये आपण अनन्यश्चिंतयन्तो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. ज्या श्लोकामध्ये आपण काय समजून घेतलं की जे नवविधा भक्तीमध्ये रममाण आहेत आणि ज्यांची इच्छा आहे भगवत प्राप्ती करून घ्यायची, अशा भक्तांना कृष्ण म्हणतात की निस्संदेह विनाप्रयास भगवत प्राप्ती होऊ शकते, ज्याला योग म्हटलेला आहे. योग म्हणजे कृष्णांच्या बरोबर जोडून घेणं. कारण असा भक्त मग आता भगवंतांचं सान्निध्य प्राप्त करतो आणि भगवत कृपेमुळे अशा भक्ताला भौतिक जगामध्ये बद्ध होण्यास यावं लागत नाही, हे त्याचं क्षेम पण होतं. म्हणजे जे कृष्णांनी दिलेलं संरक्षण आहे, कृष्णांची ही कृपा अशा प्रकारे त्याला प्राप्त झालेली आहे. तर कृष्ण भावनेची प्राप्ती होण्यासाठी कृष्ण भक्ताला सहायता करतात आणि भक्त जेव्हा पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतो त्यावेळेला त्याला या भौतिक जगामध्ये दुःखालयांमध्ये येण्यापासून त्याचं रक्षण पण करतात. इथपर्यंत आता आपण समजून घेतलेलं होतं. आता आपण पुढे जाऊ. माताजी, मी श्लोक वाचू? हो, वाचा. आणि योजना विनंती माताजी चालेल? तुम्ही हे वाचतील. मिनल माताजी काहीतरी कामामध्ये आहेत, तर बरोबर. त्यामुळे हा तुम्ही ठीक आहे, श्लोक मी वाचा, योजना वाचते. माताजी हे वाचतील. चालेल. तात्पर्य आणि होय. अनुवाद. होय, होय. हरे कृष्ण. हरे हा, कृष्ण. वाचा माताजी. मी एक हरे मिनिट जरा कृष्ण. खाली घेते स्क्रीन. येऽप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त्यो विधिपूर्वकम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्यांचे श्रद्धेने पूजन करतात, ते वस्तुतः माझेच पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण बघितलं की कृष्ण भक्ताचं क्षेम कसं करतात, तर त्याला भौतिक जगामध्ये पतन होण्यापासून त्याचं रक्षण करतात. पण काही लोक कर्मकांड करून अन्य देवदेवतांची पूजा करतात आणि त्यांना मोक्षम मिळू शकत नाही. तर इथे कृष्ण सांगतात की देवतांची जे उपासना करणारे असतात ते अप्रत्यक्षपणे माझीच उपासना करतात आणि कृष्ण त्यांना अल्पबुद्धी किंवा अल्पज्ञ असं कृष्णांनी म्हटलेलं आहे. तर इथे म्हटलेलं आहे बघा, ते माम एव यजंती, म्हणजे माझी पूजा करतात पण ते चुकीच्या मार्गाने करतात असं म्हटलेलं आहे. आता अविधीपूर्वकम, चुकीच्या मार्गाने करतात म्हणून अविधीपूर्वकम असा शब्द आलेला आहे. तर जसं की कोणी शंकराची पूजा करत असेल तरी त्यांना हे माहिती नसतं की शंकरही भगवंतांचे महान भक्त आहेत. वैष्णवानाम यथा शंभो असं भागवतम मध्ये शंकरांचं वर्णन आहे. तर अशा अनेक कथा आहेत या संबंधीच्या. तर ज्यावेळी कृष्णांनी अवतार घेतला होता भूतलावरती, तेव्हा शंकर एका योगी बाबाची वेशभूषा करून आले वृंदावनमध्ये आणि नंदभवनाच्या बाहेर येऊन ते डमरू वाजवू लागले. आता यशोदा मातेला काळजी वाटू लागली की ह्या डमरूच्या आवाजाने बालक कृष्ण घाबरेल, म्हणून ती पटकन काहीतरी फळं म्हणा, चपात्या म्हणा असं बांधून ती त्या योगी बाबाला दिल्या तिने आणि डमरूचा आवाज करू नकोस म्हणून सांगितलं. तर हे घे आणि इथून तू निघून जा. आता ते योगी बाबा म्हणाले की मी जातो, पण तुमच्या बालकाचं मुखदर्शन घेण्यासाठी मी आलोय, ते तुम्ही मला मुखदर्शन द्याल का बालकाचं? तर ती यशोदा माता घाबरली. ती म्हणते की नाही नाही, तुमचे हे सगळं केस दाढी वगैरे बघून माझा बालक घाबरेल आणि तुमच्या गळ्यामध्ये साप आहे, हातामध्ये त्रिशूळ आहे, डमरू वाजवताय, तर तुमची ही अशी वेशभूषा बघून माझा बालक नक्की घाबरेल. तुम्ही इथून जा आता आणि इथे जरा पण थांबू नका. आता हं. हे ऐकल्यावरती ते योगी बाबा म्हणजे शंकर तिथून निघून गेले. थोड्या वेळाने बालक कृष्ण खूप जोरजोरामध्ये रडू लागला. काही केल्या शांत होईना. आता सर्व गोपींनी एक एक करून त्याला मांडीवर घेतलं, शांत करण्याचा प्रयत्न केला, पण काही केल्या कृष्ण शांत होईना. मग एक वृद्ध गोपी होती, ती म्हणाली की बाळाला कोणाची नजर लागली आहे असं वाटतं, बाळाला भेटायला कोणी आलं होतं का? मग तेव्हा त्या योगी बाबाचं नाव पुढे आलं. कारण तर मग सगळे विचार, कोण हा योगी बाबा? कोणीच ओळखत नव्हतं. सगळे म्हणाले शक्य आहे की त्यानेच काहीतरी केलं असेल, त्याचीच दृष्ट लागली असेल बाळाला, त्यालाच आपल्याला बोलवावं लागेल दृष्ट काढायची असेल तर. तर सर्व गोपी आता या योगी बाबाच्या शोधामध्ये तिथे आजूबाजूला निघाल्या.
कानाकोपऱ्यात गावात जाऊन त्यांनी योगी बाबाचा शोध घेऊ लागल्या, विचारू लागल्या कोणी त्यांना पाहिलंय का. तर एक महादेव मंदिरामध्ये तिथे योगी बाबा ध्यानस्थ बसलेले आढळले त्या गोपींना. आणि एक गोपी त्यातली पुढे झाली आणि तिने योगी बाबांना हाक मारून सांगितलं की नंद भवनामध्ये माता यशोदाने तुम्हाला बोलवलंय. आता योगी बाबा म्हणजे शंकर ते आनंदाने लगेच उठून उभे राहिले आणि नंदभवनाच्या दिशेने ते निघाले. मग ते जणू वाटच बघत होते कोण मला कधी बोलवतो याची. पोचले भवनामध्ये आणि दरवाजा उघडाच होता. तर योगी बाबा आता आत गेले तिकडे आणि बालक कृष्ण होता. योगी बाबांना बघताच त्याच क्षणी तो म्हणजे असा छान खिदळायलाच लागला बालक. तर योगी बाबा आत येतायत पण माता यशोदाने मात्र दरवाजा बंद केला, कारण तिला भीती वाटली की परत काहीतरी त्या बालकाला होईल म्हणून. आता दरवाजा बंद केल्यामुळे योगी बाबा कृष्णाला दिसेनासे झाले. तेव्हा तो जोरात परत रडू लागला. योगी बाबा म्हणजे आहेत का नाहीत बाहेर उभे हे बघण्यासाठी यशोदेने परत दरवाजा उघडला. कृष्णाला परत योगी बाबा बाहेर उभे असलेले दिसले आणि तो परत हसू लागला. तर माता यशोदेला हे सगळं बघून फार आश्चर्य वाटत होतं की हे काय चाललंय. तिने परत दरवाजा बंद करताच कृष्ण रडू लागला. पण दरवाजा उघडला, योगी बाबा दिसले की कृष्ण हसत असे, आनंदी होत असे. तर यशोदा मातेला काही समजेना की काय संबंध आहे ह्या दोघांमध्ये. तर माता यशोदा बाहेर गेली आणि त्या योगी बाबांना सांगितलं की तुम्ही माझ्या बालकाला शांत करा, तो खूप रडतोय, आम्ही खूप प्रयत्न करतोय त्याने शांत व्हावा म्हणून, पण काही केल्या तो शांत होत नाहीये. तर त्यावरती हे योगी बाबा यशोदा मातेला म्हणाले की माते तुझ्या बालकाला बाहेर आण आणि नाहीतर मला तरी आत जाण्याची तू परवानगी दे, मला एकदा बालकाला भेटू देत आणि बालकाच्या श्रीचरण मी माझ्या मस्तकावर ठेवू इच्छितो आणि बालकही बघा त्याने आनंदी होईल. तर यशोदा माता बालकाला घेऊन आली, आता कृष्णाला घेऊन आली बाहेर आणि कृष्णाचा चरण स्पर्श या योगी बाबाच्या डोक्याला केला. आता आणि तिने लगेच म्हणजे कृष्णाला असं आपल्याकडे ओढून घेतलं त्या योगी बाबाकडे, म्हणजे योगी बाबाने काही स्पर्श वगैरे करू नये या हेतूने. तर कृष्ण एकदम आता शांत झाला आणि त्या योगी बाबाकडे एकटक बघत होता कृष्ण आपल्या डोळ्यांनी. तर यशोदा मातेलाही खूप आनंद झाला की काही केल्या शांत न होणारा कृष्ण आता योगी बाबाच्या स्पर्शाने एक क्षणात शांत झाला होता आणि त्याचा चेहराही आता प्रसन्न दिसत होता. तर तिने लगेच योगी बाबाला सांगितलं की तुम्ही आता नंदग्राम मध्येच राहा आणि हा बालक आता परत कधी दुःखी झाला, रडू लागला तर मी गोपींना सांगेन तुम्हाला बोलवायला, तुम्ही इथे आजूबाजूलाच राहा, तुम्ही या आणि त्याला शांत करा आत्ता केलं तसं. तर मग योगी बाबा म्हणजे शंकरांनाही अत्यानंद झाला. योगी बाबा माता यशोदेला म्हणाले की मी इथेच आता बाहेर राहीन, मला तुम्ही रोज या बालकाचं चरणामृत द्या, प्रसाद द्या आणि मी इथे जवळच राहीन. तर अशा प्रकारे शंकर हे भगवंतांचे निकटचे मित्र आहेत. ते भागवतम मध्ये म्हणजे म्हटलेलंच आहे की वैष्णवानाम यथा शंभो, एक श्रेष्ठ वैष्णव आहेत ते आणि भगवंतांच्या सेवेमध्ये ते अत्यंत आनंद प्राप्त करतात. आता हा संबंध न जाणता जेव्हा अविधीपूर्वक शंकरांना सर्वश्रेष्ठ मानून जेव्हा उपासना केली जाते, भौतिक वस्तू प्राप्त करण्यासाठी काही लोक शंकराची प्रार्थना करतात, त्यासाठी हा यजंती अविधीपूर्वक म्हणजे अप्रत्यक्षपणे माझी उपासना करतात पण चुकीच्या मार्गाने करतात असं इथे कृष्ण म्हणालेले आहेत. तर हा श्लोक आता समजून घेत असताना आपल्याला देवदेवता आणि कृष्ण यांचा आपापसात काय संबंध आहे हा व्यवस्थितपणे समजून घेतला पाहिजे. तर बघा आपल्याला माहिती आहे की यज्ञ हा देवतांच्या साठी केला जातो, तेव्हा यज्ञातला काही भाग हा देवतांना मिळतो, त्यामुळे देवता आनंदी होतात. पण देवता हे कृष्ण नाहीत किंवा परमेश्वर नाहीत, भगवान नाहीत. भगवान म्हणजे कृष्ण आहेत, या ब्रह्मांडाचे ते रचयिता आहेत, नियंत्रक आहेत आणि आपण त्याचं शास्त्रीय संदर्भ पण ऐकलेले आहेत या की कृष्ण हेच भगवान आहेत म्हणून. तर या प्रकृतीचं कार्य सुव्यवस्थितपणे चालू राहावं म्हणून एक योजना त्यांनी बनवलेली आहे. जसं की आता आपल्या देशाचे प्रधानमंत्री हे कसे सर्वोच्च पद आहे आपल्या देशासाठी आणि देशाचा कार्यभार व्यवस्थित चालू राहावा म्हणून त्यांनी एक मंत्रिमंडळाची रचनाही केलेली आहे आणि काही नियम बनवलेले आहेत. जसं आता बघा आपण जे काही कमावतो त्याच्यावरती आपण इन्कम टॅक्स भरतो. मग हा जो कर असतो, हा इन्कम वरती जो कर असतो तर तो भरण्यासाठी देशात म्हणजे तो वापरून आता विविध सुविधा सरकार आपल्या म्हणजे काय म्हणतात नागरिकांना दिल्या जातात. जसं की
रस्ते बनवले जातात, वीज आपल्या सर्वांना पुरवली जाते, तर त्यासाठी हा कर कुठेतरी वापरला जात असतो. मग आता हा कर भरण्यासाठी प्रत्येक भारतवासी जाऊन प्रत्यक्ष पंतप्रधानांच्या हातात हा कर देतो का? तर नाही, त्याची पण एक व्यवस्था केलेली आहे की प्रत्येक शहरामध्ये एक इन्कम टॅक्स ऑफिस असतं, तिथे एक इन्कम टॅक्सचा कमिशनर असतो. आणि म्हणजे हे निर्धारित केलंय प्राईम मिनिस्टरनी की प्रत्येक शहरामध्ये अशा प्रकारे एक विभाग असेल आणि जिथे प्रत्येक जण जाऊन हा आता कर जमा करू शकेल आपल्या उत्पन्नावरचा. तशीच ही भगवंतांनी सृष्टीची व्यवस्था सुरळीत राहावी किंवा सुरू राहावी यासाठी त्यांच्या भक्तांना काही सेवा दिल्या आहेत. तर सर्व हे जे देवदेवता आहेत हे भगवंतांचे भक्त आहेत आणि भगवंतांच्या सेवेमध्ये ते कार्य करतात, त्यामुळे भगवंतांनी त्याला हे वेगवेगळ्या सेवा दिलेल्या आहेत. तर मनुष्य जेव्हा यज्ञ करतील तेव्हा या यज्ञाचं फळ तुम्हाला अर्पण करतील, पण ते फळ कसं आहे, देवतांचं नसतं. जसं आता आपण हा भरतो, इन्कम टॅक्सचा कर भरतो, तो इन्कम टॅक्स ऑफिसर त्याच्या खिशामध्ये तो जात नाही. आपलं हा जो कर असतो हे त्याचं उत्पन्न नसतो. तो काय करतो, ते जमा करून घेतो आणि पुढे पाठवतो. तर आपण शिकून घेतलंय ना, भोक्तारम यज्ञ तपसाम कोण आहेत, तर कृष्ण आहेत. सर्व यज्ञ सर्व तपस्यांचे भोक्ता हे भगवान श्रीकृष्ण आहेत. देवता काय करतात, तर कृष्णांच्या वतीने हे आपल्याकडून स्वीकार करतात आणि ते कृष्णांकडे जमा करतात आणि कृष्ण आपल्याला सर्व सुखसुविधा पुरवतात देवतांच्या माध्यमातून. जसं ऊन, वारा, पाऊस या सर्व सुखसुविधा भगवंत देवतांच्या द्वारे आपल्याला पृथ्वीपर्यंत पोहोचवतात. तर अशा प्रकारची ही आदान प्रदानाची व्यवस्था आहे. तर आपण आता यज्ञ देवतांसाठी करतो आणि ह्या देवताही आनंदी होऊन आपल्याला फळं देतात. तर हे सर्व चक्र कोणाच्या नियंत्रणाखाली कार्य करत असतं, तर भगवंतांच्या नियंत्रणाखाली कार्य करत असतं. सर्व यज्ञांचे अधिपती विष्णूच आहेत, म्हणजे श्री विष्णूंच्या प्रित्यर्थच सर्व यज्ञ केले जातात आणि त्यांच्या खेरीज कुठलाच यज्ञ संपन्नच होऊ शकत नाही. यज्ञपतीच म्हटले जातात, यज्ञाचे अधिष्ठाता हे विष्णूच आहेत. त्यामुळे देवता हे भगवंत नाहीत किंवा श्रीकृष्ण नाहीत, हे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे ब्रह्मदेव, शंकर, इंद्र, चंद्र, गणपती, सूर्य हे कुठलेही देवता हे भगवंतांचे प्रतिनिधी म्हणून कार्य करत असतात आणि आपण त्यांच्या माध्यमाद्वारे भगवंतांकडे जोडले जातो. त्यामुळे आपल्याला इथे भगवद्गीतेमध्ये काय सांगितलंय की भक्ती आपल्याला भगवंतांची म्हणजे कृष्णांची करायची आहे. आणि हे भक्तीचे विधी म्हणजे श्रवणम, कीर्तनम, स्मरणम हे नवविधा भक्ती आहे, ज्याच्यामध्ये आपण भगवंतांच्या नाम, गुण, रूप, लीला यांचं गुणगान करत असतो. आणि कलियुगासाठी तर आपण यज्ञही करू शकत नाही, कारण आपल्याला शुद्ध हवन सामग्री पण उपलब्ध नाहीये, स्पष्ट मंत्रोच्चारण करणारे ब्राह्मण आता नाही मिळत. तर त्यामुळे भगवंतांनी कलियुगासाठी आपल्याला संकीर्तन यज्ञ सांगितलेला आहे. संकीर्तन यज्ञ करणारा म्हणजे हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन करणारा व्यक्तीला बुद्धिमान म्हटलं जातं. आणि जो आता म्हणजे डायरेक्ट कृष्णांसाठीच आपण हा यज्ञ करत असतो आणि त्याद्वारे आपण भगवंतांची प्राप्ती करून घेऊ शकतो. तर आता कोणाच्या मनामध्ये विचार येईल की यज्ञ आम्ही कृष्णांच्या प्रित्यर्थ केला, तर मग आता देवतांचं काय? तर कारण देवताच आपल्याला ह्या पृथ्वीवरती जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करतात. जसं सूर्यप्रकाश देतो किंवा इंद्रदेव वर्षा देतो. मग देवता नाराज होतील का? तर आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की देवता नाराज होणार नाहीत. जसं सत्ययुग आहे, त्रेतायुग, द्वापरयुग आहे, इथे ईश्वर साक्षात्कारासाठी वेगळे वेगळे मार्ग होते. ते कलियुगासाठी योग्य नाहीयेत. कलियुगासाठी आपल्याला संकीर्तन यज्ञ करायला सांगितलंय. म्हणजे जसा हा इन्कम टॅक्स भरायला आपल्याला IT ऑफिसरकडे जाण्याची गरज नाही, आपण घर बसल्या हा ऑनलाईन पण कर जमा करू शकतो. तसंच कलियुगासाठी हा मार्ग सोपा केलेला आहे. डायरेक्ट कृष्णांकडे जोडून आपण घेऊ शकतो आणि अशी वेडीवाकडी वळणं घेऊन आपल्याला तिथे जाण्याची गरज नाही. सरळ सोपा मार्ग आपल्याला सांगितलेला आहे. नवविधा भक्तीमधले श्रवणम, कीर्तनम, स्मरणमचा महामंत्राचा जप करायचा, भगवद्गीता, श्रीमद भागवतम वाचूनही आपण कृष्णांच्या बरोबर जोडून घेऊ शकतो. तर आपण काय समजून घेतलं की देवता हे कृष्णांचे प्रतिनिधी आहेत. जसं आता पंतप्रधान देशाची व्यवस्था सुरळीत चालू राहावी म्हणून मंत्रिमंडळ बनवतात आणि या मंत्र्यांच्या द्वारे आपल्या देशाचा कारभार असा चालतो व्यवस्थित, म्हणजे अशी एक व्यवस्था केलेली असते. तसंच देवदेवता हे भगवंतांचे भक्त म्हणून आपण त्यांचा आदर केला पाहिजे आणि त्यांच्याकडे भौतिक वरदान म्हणजे सुख संपत्ती, नोकरी, गाडी अशी भौतिक वरदान न मागता भगवंतांच्या भक्तीमध्ये प्रगती मध्ये येणाऱ्या ज्या बाधा आहेत, त्या अडचणी आहेत, ती दूर करा
अशी इच्छा आपण मागू शकतो. तो कृष्णांची भक्ती केल्याने देवता नाराज होत नाहीत, उलट प्रसन्न होतात आणि आपल्याला पृथ्वीवर काहीही कमी पडू देत नाहीत, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. तर कृष्ण आणि देवदेवता ह्यांच्यामध्ये हा फरक असतो. कारण कसं आहे बघा, देवदेवता यांना एक ठराविक मर्यादित क्षमता दिलेली असते. जसं पंतप्रधानांचं पद हे सर्वोच्च म्हटलं, त्यांच्याकडे असलेल्या शक्ती हे सर्वोच्च असते. मंत्र्यांना काही ठराविक पॉवर्स दिलेल्या असतात. तर तसंच भगवंतांनी देवदेवतांना एक ठराविक तात्पुरत्या स्वरूपाच्या शक्ती दिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी दिलेली ही वरदानं असतात, ही भौतिक स्वरूपाचीच असतात आणि जी भगवंतांच्या अनुमतीनेच आपल्याला दिली जातात. म्हणजे प्रेयस आणि श्रेयस हे दोन शब्द तुम्हाला जर का आठवत असतील, तर आपल्यासाठी जे प्रेयस आहे, तात्पुरत्या फायद्याचं आहे, ते देवदेवता आपल्यासाठी करू शकतात. अंतिम फायद्याचं वरदान किंवा जे आपल्यासाठी श्रेयस्कर आहे, सर्वतोपरी हिताचं आहे, असं केवळ कृष्णच आपल्याला देऊ शकतात. म्हणजे जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्ती. कारण एकदा आपण भगवत धामामध्ये पोचलो की या भौतिक जगामध्ये आपण परत जन्म घेत नाही. तर आपण आधी पण हे उदाहरण बघितलं होतं बघा, एका दुकानदाराचं, की एखादा लहान मुलगा त्याच्याकडे जर का टॉफी मागितलं, तर तो दुकानदार कधी मुलाला समजावून सांगत नाही की तुझे दात दुखतील किंवा किडतील. त्याच्या मालाचा खप होतोय, त्याला पैसे मिळतायत, म्हणून त्याला ते महत्वाचं आहे. तसंच देवदेवता आपल्यासाठी तात्पुरत्या फायद्याचं प्रेयस असतात ना, ते देतात. पण कृष्ण आपल्यासाठी श्रेयस्कर जे असेल तेच गोष्ट आपल्याला प्रदान करतात. प्रथम आपलं म्हणजे याद्वारे ते कल्याण करतात आणि सर्वश्रेष्ठच म्हटलेलं आहे कृष्णांना, कारण ते भगवान आहेत. तर देवता आपल्याला केवळ भौतिक लाभच देऊ शकतात आणि भौतिक लाभ कसे असतात, या जीवनापुरतेच मर्यादित असतात. म्हणजे खूप धन संपत्ती जरी प्राप्त झाली तरी अंततः ते जीवनाच्या अंती हे आपल्याकडून काढूनच घेतलं जाणार आहे. कारण मृत्यू सर्व हरश्च, जसं दुःखालय म्हटलेलं आहे या भौतिक जगाला, आणि अशाश्वत म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाचं आहे. तर जसे देवदेवता किंवा या भौतिक जगात त्यांच्याकडून प्राप्त झालेले सर्व लाभ हे तात्पुरत्या स्वरूपाचेच असतात. पण कृष्णांचं कसं आहे, जसं आता आपण म्हटलं ना, अनन्यश्चिंतयन्तो माम योगक्षेम वहाम्यहम, म्हणजे ह्या जीवनामध्ये आणि त्याच्यानंतर जीवनाच्या नंतरही आपल्याला जे काही लाभ मिळणार आहे, तसं योगक्षेम आपल्याला कृष्ण प्रदान करतात. जे काही सर्वतोपरी आपल्या हिताचं आहे ते आपल्याला कृष्णांकडून प्रदान केलं जातं. तर हा फरक आपल्याला समजून घेतला पाहिजे. आणि इथे जे म्हटलेलं आहे की जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत, जे त्यांचे श्रद्धेने पूजन करतात, ते वस्तुतः माझेच पूजन करतात, पण ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. ह्याचा अर्थ आपल्याला समजून घेता येतो याद्वारे. तर आता 24वा बघूया. हा पार्ट समजला का सगळ्यांना, की देवदेवता आणि भगवान ह्यांच्यामध्ये कसा फरक आहे, म्हणजे त्यांचं हो. स्थान वेगळं आहे. हं? उच्च असतो. आता आपण 24वा बघूया. 24 ना. हा, 24. हरे कृष्ण. अहम हि सर्व यज्ञानवच न तु मामिभाभिजानन्ति तत्त्वेनातश्च वन्ति ते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व यज्ञांचा मीच केवळ भोक्ता आणि स्वामी आहे, म्हणून जे माझे दिव्य स्वरूप तत्वतः जाणत नाहीत त्यांचे पतन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे कृष्ण म्हणतात की जे लोक जाणत नाहीत की मी परम भोक्ता आहे, मीच परम सत्य आहे, आणि देवतांची उपासना करतात, त्यांचं पतन होतं. आता वेदांमध्ये जे यज्ञ सांगितले आहेत ते भगवंतांच्या संतुष्टी करता आहेत. विष्णू हे विष्णूंच्या प्रित्यर्थ केले जातात. आता हे आपण तिसऱ्या अध्यायामध्ये शिकलेलो आहे, जेव्हा आपण यज्ञाचा भाग शिकलो त्यावेळेला. तर इथे कृष्ण तेच सांगतायत की जे अल्पबुद्धी लोक आहेत ते मी परमभोक्ता आहे ही वस्तुस्थिती न जाणता क्षणभंगूर लाभासाठी देवतांची उपासना करतात आणि त्यांचं भौतिक जगातच पतन होतं. आणि जीवनाची, मनुष्य जीवनाची जी सिद्धी आहे म्हणजे भगवद्धामाची प्राप्ती, ती त्यांना होऊ शकत नाही. तर त्यासाठी कृष्ण सांगतात की असे लोक मोक्ष प्राप्त करू शकत नाहीत, कारण परमभोक्ता परमसत्य कोण आहे याबद्दलचं त्यांना ज्ञान नसतं. आता वस्तुतः यज्ञ म्हणजे श्री विष्णूंना संतुष्ट करणे, याला यज्ञ म्हटलेलं आहे. आणि हे यज्ञ दोन प्रकारचे असतात, जसं आपण आता तिसऱ्या चौथ्या अध्यायामध्ये हे जाणून घेतलं होतं की 25वा श्लोक होता चौथ्या अध्यायातला, ज्याच्यामध्ये आपण समजून घेतलं की भौतिक वस्तूंचा यज्ञ केला जातो किंवा दिव्य ज्ञानप्राप्तीसाठीही यज्ञ केला जातो.
तर कृष्ण भावना भावित व्यक्ती भगवंतांच्या संतुष्टी करता आपल्याकडील सर्व भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात. भौतिक वस्तूंचा यज्ञ म्हणजे काय, की सर्व भौतिक वस्तू भगवंतांच्या सेवेसाठी वापरतात, स्वतःच्या इंद्रिय सुखासाठी वापरत नाहीत. जसं आपण श्रीला प्रभुपादांचं उदाहरण इथे घेऊन समजून घेतलं होतं, की ते माईकचा वापर करत असत आणि सर्वांना भगवद्गीतेचं ज्ञान देत असत, किंवा डिक्टाफोनचा वापर करून ते प्रवचन रेकॉर्ड करत असत. विमानाचा प्रवास करून त्यांनी देशभ्रमण केलं आणि कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करण्यासाठी, तिथे विविध शहरांमध्ये भेट देण्यासाठी ते गाडीचा वापर करत असत. म्हणजे या सर्व भौतिक गोष्टींचा वापर त्यांनी कृष्णांच्या सेवेसाठी केला. पण आता ज्यांना तात्पुरत्या भौतिक सुखाची इच्छा असते, असे लोक इंद्र, सूर्य अशा इतर देवदेवतांना संतुष्ट करण्यासाठी आपल्याकडील भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात. म्हणजे मोठी धनसंपत्ती खर्च करून, आपला वेळ खर्च करून ते यज्ञ करतात या देवदेवतांना संतुष्ट करण्यासाठी. कारण त्यांना या देवतांकडून काहीतरी लाभप्राप्तीची इच्छा असते. आणि देवदेवता आपण समजून घेतलं, की या विश्वाला आता म्हणजे आपल्याला सर्वांना भूलोकावरती अ, ज्याला म्हणतात जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करतात. जसं उष्णता देतो सूर्य, इंद्र वर्षा देतो, सूर्यप्रकाश पण देतो. तर अशा गोष्टींचा पुरवठा यांच्याद्वारे आपल्याला करण्यासाठी हे नेमलेले जीव आहेत. म्हणजे कृष्णांकडून त्यांना ही शक्ती प्रदान करण्यात आलेली आहे. आता जे लोक हे भौतिक लाभ प्राप्त करू इच्छितात, ते कर्मकांडाच्या नुसार विविध प्रकारचे यज्ञ करून या देवदेवतांची उपासना करतात. तर ज्यांना सकाम कर्मी म्हटलं जातं बघा, सकाम कर्मी म्हणजे काय, जो काहीतरी लाभ किंवा हेतू मनात ठेवून त्या लाभाच्या साठी त्यांना संतुष्ट करण्यासाठी यज्ञ करत असतो. तर हे सकाम कर्मी वेदांच्या या कर्मकांड या भागावरच अडकून राहतात. आता खरं तर आपण मागच्या वेळेला बघा 15व्या अध्यायातला 15वा श्लोक वाचला होता. तर त्याच्यामध्ये समजून घेतलं होतं की कर्मकांड हा वेदांचं ध्येय नाहीये. श्रीकृष्णांना जाणणं हे वेदांचा उद्देश आहे. श्रीकृष्णांचा साक्षात्कार करण्यासाठी आणि त्यांना जाणण्यासाठी वेद आपल्याला मार्गदर्शन करत असतात. हेच त्या आपल्या 15व्या अध्यायातल्या 15व्या श्लोकामध्ये आपण अनुवाद वाचला होता. तर वेद जाणल्याने कृष्णांशी असलेला जो आपला संबंध आहे, त्या संबंधाचं ज्ञान आपल्याला होऊ शकतं. मनुष्य जीवनाचं जे परम लक्ष्य आहे त्याची प्राप्ती आपल्याला होऊ शकते. त्यामुळे जो कृष्ण भावना भावित भक्त असतात, अर्जुनासारखे, ते श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ सर्व काही यज्ञ अर्पित करतात. त्यामुळे भक्ताकडे असलेल्या ज्या सर्व भौतिक गोष्टी आहेत त्यांचं म्हणजे सर्व काही तो कृष्णांच्या सेवेमध्ये अर्पण करतो. तर त्यामुळे भक्ताला सर्वोत्तम योगी असं म्हटलं जातं. तर हा फरक आहे बघा भक्त आणि सकाम कर्मीमध्ये. आणि त्यामुळे त्यांना प्राप्त होणारं फळही हे वेगळं असतं, हे आपण समजून घेऊ शकतो. आता 25वा बघू आपण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. यान्ति देवव्रता देवान् पितृयान्ति पितृव्रताः भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मद्याजिनोऽपि माम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे देवतांची पूजा करतात आणि त्यांना त्या देवतांमध्ये जन्म प्राप्त होतो, जे पितरांची उपासना करतात ते पितरांकडे जातात, जे भूतांची उपासना करतात त्यांना भूतयोनीमध्ये जन्म प्राप्त होतो, आणि जे माझी पूजा करतात ते माझी प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा इथे काय सांगितलंय, की जे देवतांचे उपासक असतात ते शास्त्रांच्या नियमांचं पालन करतात आणि एका विशिष्ट देवतेची उपासना ते करतात आणि त्या देवतांची ती प्राप्ती करून घेतात. म्हणजे त्या देवतांची पूजा करून त्या देवतांच्या लोकांकडेही जातात. जसं आता पितरांची कोणी पूजा केली तर ते पितरांकडे जातात. जे आता भूत पिशाच्य यांची पूजा करतात, म्हणजे काळी जादू किंवा ज्यांना तांत्रिक वगैरे म्हणतात, ते त्यांच्याकडेच जातात. पुढे त्यांची गती तशी होते. पण इथे कृष्ण सांगतात, जो माझी पूजा करतो, माझी उपासना करतो, तो माझ्याकडे येतो, म्हणजे त्याला भगवत धामाची प्राप्ती होते.
म्हणजे भगवंतांची अनन्य, म्हणजे अनन्य ज्या शब्दाचा अर्थ काय, इतर कोणाची नाही, अन्य कोणाची नाही, केवळ भगवंतांची उपासना करणाऱ्यालाच निस्संदेह भगवद्धामाची प्राप्ती होते. देवतांची उपासना करणाऱ्याला स्वर्गलोकाची इत्यादी प्राप्ती होऊ शकते, म्हणजे जसे देवतांचे विविध लोक आहेत त्यांची त्यांना प्राप्ती होऊ शकते. पितरांची उपासना केल्याने पितुर लोकाची प्राप्ती होऊ शकते. पिशाच्याची उपासना करणाऱ्यांना भूतलोकाची प्राप्ती होऊ शकते. पण इथे कृष्ण सांगतात की माझ्या दिव्य धामामध्ये लोकांना येण्याबद्दल विशेष ज्ञान नसतं आणि त्यामुळे मग ते अविधीपूर्वक, जो आपण श्लोक बघितला होता की माझीच उपासना करतात पण चुकीच्या मार्गाने करतात, त्यामुळे मग ते भौतिकामध्येच अडकून राहतात, पतनच होतं त्यांचं. आणि त्यासाठी मग आपल्याला हे ज्ञान व्यवस्थितपणे समजून घेणं आवश्यक आहे, जे आपल्याला भगवद्गीता, श्रीमद भागवतम मधून अध्ययन केल्याने आपल्याला समजू शकतो आपण की परम सत्य कोण आहेत, म्हणजे भगवान कोण आहेत, त्यांचं श्रेष्ठत्व कसं आहे, हे जेव्हा आपण समजतो त्यावेळेलाच आपण योग्य मार्ग निवडू शकतो. तर इथे लक्षात घेऊया की विशिष्ट उपासनेच्या द्वारे त्या म्हणजे आपण आपलं गंतव्य स्थान हे आपण निश्चित करत असतो. जिथे ज्याची उपासना आपण करणार त्याप्रमाणे आपलं भविष्य निर्धारित होत असतं. तर सर्वोत्तम मार्ग आपल्याला इथे काय समजतोय की कृष्ण भावनेचा स्वीकार करून हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन करून भगवत प्रेम प्राप्त करणे हा उत्तम मार्ग आहे मनुष्यासाठी. तर गुणांच्या प्रभावामुळे मनुष्य अशा वेगवेगळ्या प्रकारची उपासना करत असतो, हे आपल्याला समजलं पाहिजे. जसं आता सत्वगुणी आहे तो देवतांची उपासना करतो, त्याचा विचार कसा असतो की इंद्रदेव हे माझे स्वामी आहेत, त्यांना प्रसन्न करणं हे माझं कर्तव्य आहे आणि जेव्हा मी अशी त्यांची पूजा करेन तेव्हा इच्छित फळ मला ते देतील. तर अशा प्रकारे ज्या देवतेची मनुष्य उपासना करेल त्या देवतेच्या लोकांची तो प्राप्ती करून घेईल. जसं आता कोणी सूर्याचा उपासक आहे तर तो सूर्य लोकाची प्राप्ती करेल, चंद्राचा उपासक असेल तर तो चंद्र लोकाची प्राप्ती करेल. हे सत्वगुणाच्या मध्ये जे असतात ते अशा प्रकारे देवदेवतांची पूजा करतात. आता जो रजोगुणामध्ये स्थित आहे तो पितरांची पूजा किंवा श्राद्ध आदी करतो, पितरांच्या लोकामध्ये तो जातो. आणि जे तमोगुणी आहेत, जसे काही तांत्रिक असतात, ते भूत प्रेत यांची उपासना करतात आणि मग त्यांना त्यांच्याच लोकामध्ये जावं लागतं. तसंच तमोगुणामध्ये जे स्थित असतात ते असुरांचीही पूजा करतात, त्यामुळे ते त्या लोकामध्ये जातात. म्हणजे गुणांच्या मुळे ही श्रद्धा प्रभावित होते. आपण 17व्या अध्यायामध्ये याच्याबद्दल शिकलेलो आहे. त्यामुळे त्या त्या गुणांच्या प्रभावामुळे मनुष्य तसं तसं करतो. सत्वगुणीला देवतांवरती श्रद्धा आहे आणि त्यामुळे तो त्यांची उपासना करतो आणि इतर गुणांमध्ये जसं जसं त्यांच्या श्रद्धा त्याप्रमाणे बदलतात. त्या प्रकृतीच्या 3 गुणांवरती स्थित म्हणजे या 3 गुणांना जो पार करतो, प्रकृतीच्या सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण यांना पार करून जो गुणातीत आहे, गुणातीत म्हणजे जो विशुद्ध सत्वगुणामध्ये स्थित आहे, तर कृष्ण म्हणतात तो माझी पूजा करतो. आणि कसं करतो ती पूजा, तर सुलभ अशा द्रव्यांनी करतो, तेव्हा तो माझ्याकडे येतो, ज्याबद्दल आपण 9व्या अध्यायातला जो पुढचा श्लोक आहे 26व्या श्लोक त्याच्याबद्दल जाणून घेऊया. देवतांची पूजा आपल्याला माहितीये करायला खूप साहित्य एकत्र करावं लागतं, तो विधी करण्यासाठी वेळ लागतो, पैसे लागतात. पण कृष्णांची पूजा ही कशी आहे, अत्यंत सहज सुलभ आहे, कोणालाही ही शक्य आहे, ज्याबद्दल आता पुढच्या श्लोकामध्ये कृष्ण म्हणालेले आहेत. तर कृष्णांची उपासना करणाऱ्यांची श्रद्धा ही निर्गुण म्हटली जाते. आपण आता समजून घेतलं ना की ही 3 गुणांवरती आधारित श्रद्धा असते. देवदेवतांची उपासना करणारा सत्वगुणात असतो, जे भूतप्रेतांची उपासना करणारे जे आहेत तर ते तमोगुणामध्ये असतात, पितरांची उपासना करणारे रजोगुणामध्ये असतात. पण कृष्णांची उपासना करणाऱ्यांची श्रद्धा निर्गुण असते, म्हणजे 3 गुणांच्या वरती स्थित असतो तो व्यक्ती आणि भगवंतांच्या चरण कमलांची सेवा करून त्यांचं प्रेम प्राप्त करणं ही याला निर्गुण श्रद्धा म्हटलेलं आहे. तर सत्वगुणी श्रद्धा म्हटली नाहीये, ही विशुद्ध सत्वगुणातील श्रद्धा आहे, 3 गुणांच्या वरती स्थित आहे. आणि अशा भक्ताचा गुण काय असतो की त्याला हे ज्ञान असतं बघा, की मी शरीर नसून मी आत्मा आहे, मी कृष्णांचा सेवक आहे, कृष्ण माझे स्वामी आहेत, हे त्याला पूर्ण विश्वास असतो आणि त्याप्रमाणे तो वागत असतो. म्हणजे कृष्णांचं पूजन हे अत्यंत सहज सुलभ उपलब्ध असलेल्या गोष्टींनी आपण करू शकतो, हे इथे आपल्याला समजून घेता येतं.
दुसरी महत्वाची गोष्ट आपल्याला काय समजते की केवळ कृष्णांचीच पूजा करणारे कृष्णधामामध्ये जाऊ शकतात, जे अनन्य भक्त म्हटलेलं आहे. श्रद्धा जर का विभाजित असेल ना, म्हणजे एकादशीला जन्माष्टमीला कृष्णांची पूजा करायची, सोमवारी शंकरांची पूजा करायची, मंगळवारी इतर कुठल्या देवतेची करायची, तर असं नाही. केवळ कृष्णांची अनन्य चिंतयंतो माम, आपण आधीचा 22व्या श्लोकामध्ये कृष्ण म्हणालेत की जो केवळ कृष्णांचंच भजन करेल तर तेच पुढे भगवत धामामध्ये जाऊ शकतील. आता असा जो व्यक्ती असतो त्याचा पूर्ण विश्वास असतो कृष्णांवरती. जे काही कृष्ण करतील ते त्याला पूर्ण मान्य असतं. मग एका जन्मात कृष्ण त्याला भगवत धामात नेतील किंवा 10 जन्म लागू देत, ते त्याला मान्य असतो. पण तो केवळ उपासना किंवा आराधना ही कृष्णांचीच करत असतो, भजन कृष्णांचंच करीत असतो. तर जेव्हा जीवाला अशी तीव्र इच्छा असते ना की मला कृष्णांची प्राप्ती करायचीच आहे, तेव्हा तो अत्यंत अत्यंत दृढ निष्ठेने किंवा म्हणतो त्याला दृढ निग्रहाने आपल्या बुद्धीने, म्हणजे मनाने, बुद्धीने आणि आत्म्याने हा सेवेमध्ये जोडला जातो. कृष्णांच्या सेवेमध्ये त्याला अनन्य भक्ती म्हटलेलं आहे. आणि अशा भक्ताची व्यवस्था कृष्ण करतात भगवत धामामध्ये जाण्याची. जशी आता ही जीवाची इच्छा असते, अत्यंत तीव्र इच्छा आहे, कृष्ण ते समजू शकतात, कारण परमात्मा म्हणून त्या प्रत्येकाच्या हृदयात ते स्थित आहेत. कोणाची किती तीव्र इच्छा आहे हे कृष्ण जाणतात आणि त्याप्रमाणे ते व्यवस्था करतात. आता जो इंद्र, सूर्य इत्यादी देवतांची पूजा करत असतो, तो कृष्णांची पूजा करीत नसतो. मग त्याप्रमाणे त्याला पुढचं स्थान प्राप्त होतं मृत्यूच्या नंतर. तर कृष्ण आपल्याला इथे अनन्य भक्तीचं महत्व सांगतायत आणि त्याने मिळणारा लाभ पण आपल्याला सांगतायत की जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्ती होते. आणि ही जी मुक्ती आहे जन्म मृत्यूच्या चक्रातून, हे फळ कोणी इतर देवदेवता देऊ शकत नाहीत आपल्याला. तर जी इच्छा घेऊन मनुष्य देवतांकडे जातो, तीच इच्छा म्हणजे तेवढंच फळ देवदेवता त्या व्यक्तीला देऊ शकतात, त्यापेक्षा जास्त ते देऊ शकत नाही. पण कृष्ण कसे आहेत, भक्त वत्सल म्हटले जातात. आता वात्सल्याची भावनामध्ये देण्याचं जास्त असतं बघा. कुठलीही आई आपल्या मुलासाठी कितीही केलं तरी तिला ते कमीच वाटतं, कारण तो वात्सल्य भाव असतो. त्यामुळे कृष्णांच्या सेवेमध्ये अगदी छोट्यात छोटी जरी सेवा आपण केली तरी अनेक पटीने ते परत आपल्याला करतात. जसं आता सुदामाचं उदाहरण आपण घेतलं की सुदामा मूठभर पोहे घेऊन आला होता आणि तेही त्याच्या पत्नीने शेजाऱ्यांकडून मागून आणलेले होते. आता हे बघून, म्हणजे ही आपल्या चरणी केलेली सुदामाने जी सेवा केली ते बघून कृष्ण गप्प झाले. त्यांना हे समजलं की सुदामा हे जे घेऊन आला होता ना, हे त्याच्या क्षमतेपेक्षा कित्येक पटीने जास्त तो घेऊन आला होता, मागून आणलं होतं त्याने. त्यामुळे मी त्याला जरी संपूर्ण द्वारकेचं वैभव जरी दिलं ना, तरी ते माझ्या क्षमतेनुसार कमीच आहे, कारण कृष्ण कोण आहेत, भगवान आहेत. तर असा विचार त्यांनी केला. हा खूप विशेष गुण आहे, कारण तो वात्सल्य भाव आहे कृष्णांमध्ये. तर जे भक्ताने भगवंतांच्यासाठी केलं, मग ते एखादं नाम असेल किंवा एखादा नमस्कार असेल, कृष्ण ते म्हणजे बघतात, ते लक्षात ठेवतात आणि त्यांना खूप आनंद होतो की हा भक्त माझ्या बरोबर जोडला गेलेला आहे. पण देवतांचं असं नसतं. त्यांची क्षमता कशी असते, ऐश्वर्य पाहायला पाहिजे. आणि कृष्णांपासून कधीही आपल्याला म्हटलंय ना, विमुख होऊ नये आपण. म्हणजे कितीही संकट आली, भौतिकामध्ये अडचणी आल्या, तरी आपण कृष्ण भक्ती ही सुरूच ठेवायला पाहिजे. आता देवतांचे हे उपासक अल्प असं फळ प्राप्त करतील, पण ते भौतिकामध्ये नष्ट पण होईल. पण कृष्णांचे उपासक हे भौतिकामधून आपली सुटका करून घेऊ शकतात आणि त्यांच्या धामाला पोचून तिथे मग त्यांच्या सेवेमध्ये नेहमी संलग्न राहू शकतात, हे आपल्याला समजतं. तर त्यासाठी हा श्लोक खूप महत्वाचा आहे की जे देवतांची पूजा करतात आणि त्या देवतांच्या लोकांमध्येच त्यांना पुढची गती मिळू शकते. म्हणजे जिथे आपण आपली श्रद्धास्थान आहे त्याप्रमाणे आपण आपली भविष्यामध्ये गती निश्चित करत असतो, हे आपल्याला या श्लोकावरून समजतं. आता 26वा श्लोक बघू आपण. माताजी, एक हा. प्रश्न होता. हो विचारू का आता? हो हो, सांगा ना. अ, आपण आपल्या घरची रोजची नित्य उपासना म्हणजे घरच्या देवतांची पूजा वगैरे जे करतो, हो अ, मग त्याचं काय, ते काय करावं? म्हणजे काय आपण हा. कुला धर्म कुलाचार असतो ना आता हो प्रत्येक. हो हो, मग आपण आता कसं आहे, जर का परंपरागत कुलस्वामिनी. होत असेल. हा. हा.
हा, तर आता खूपच आपण जे कमी असते. भगवद्गीतेमध्ये बघितलं ना, जो आपल्याला आता सांगितलं कृष्णांनी इन शॉर्ट आपल्याला सांगितलं की हो अनन्य भक्तीचं महत्व आहे, हो ना. हो हो. म्हणजे तुम्ही ऑल कंप्राइजिंग ज्याला म्हणतो ना आपण, की हं, कृष्णांची भक्ती केली तर त्याच्यामध्ये सर्व देवदेवतांची भक्ती किंवा पूजा केल्यातच म्हणजे ते मानलं जातं, वेगळी करण्याची गरज नाही. हा, हं. हे आता आपल्याला तत्वतः कितपत पटतं आहे ह्याच्यावरती आहे. हा. आणि कसं आहे, आता आपल्यामध्ये अनर्थ आहेत ना, आपण काही शुद्ध भक्त झालेलो नाहीये. हं, आपण भक्ती करतो आहे. हं, तर हे आपण आत्ताच्या स्टेजला आपण जे करतोय ते चालू ठेवायचं, पण हं. त्याच्याबरोबर कृष्णांची भक्ती करायची. म्हणजे जर का आता तुम्ही देवदेवतांची पूजा करत असाल हो तर तेही करायचं, पण रोज एक माळ किंवा 4 माळ जे काही तुम्हाला हरे हो कृष्ण महामंत्राच्या करणं शक्य आहे ते हो. करायचं. हा, कृष्णांना भोग लावायचा किंवा जे काही मंदिरामध्ये तुम्ही जाऊ शकता. आणि ह्या गोष्टीची काळजी घ्यायची की देवदेवतांची पूजा करत असताना भौतिक वरदान न मागता कृष्ण भक्तीमध्ये बाधा येऊ नये हे वरदान मागायचं. कारण हे आपण जाणून घेतलं बघा. म्हणजे जसं आता एखाद्या रोगाबद्दल आपण डॉक्टरांकडून जाणून घेतो की बाबा हा रोग मला होण्याचं कारण काय आहे, तर हे आहे, मग आपण अवॉइड करतो ना ती गोष्ट करणं. हं, नाहीतर परत परत आपण वारंवार तो आपल्याला रोग होईल किंवा तो त्रास होईल. तर आता भौतिकामध्ये जन्ममृत्यूच्या चक्रातून जर का आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला कृष्णांची उपासना केली पाहिजे. पण हं. अजूनपर्यंत आपण एवढे शुद्ध झालेलो नाहीये की अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत पोहोचलेलो आहे, बरोबर ना. हा, हा. तर त्यामुळे आत्ता जे करतो आहे ते चालू ठेवायचं, पण त्याच्यामध्ये कृष्णांना जोडून घ्यायचं, हे महत्व आहे. अच्छा. आणि भौतिक वरदान देवतांकडे मागायचं नाही, ही काळजी आपण घेऊ शकतो, असं आहे. हं, हं. बाकी त्यांचा जो काही आदर आहे, पूजा आहे, ते आपण करत राहावं, पण भौतिक वरदान मागू नये. नाहीतर आपण मग अनेक जन्मांतर इथेच भौतिकामध्येच अडकून राहू, याच्यातून आपली सुटका होणार नाही. हं. हा. पण हे गोष्ट एकदम आपल्याला करणं शक्य हा, नसतं, ते हे क्रमशः काही आपण करू शकतो. आता जच वाचलंय आणि पटेल असं पटकन होत हा, नाही. बरोबर. आणि आपल्याला कसं आहे, ऍब्झॉर्ब घरामध्येही होते आणि काही किती परंपरा आपण वर्षानुवर्ष चालू. लहानपणापासून आपण ते हा, जर करत आलो असो. बरोबर. फक्त आता जोडून घेऊ शकतो, हे तर आपल्याला हं, कोणीच हं. थांबवत नाही. हा, म्हणजे आपल्या हे ते ठीक आहे. हा. देवाऱ्यामध्ये जे फोटो असतील हं, त्याच्यामध्ये एक हं, कृष्णाचा फोटो आपण ठेवू हं, शकतो. हं. हा, रोज हो आठवणीने आपण कृष्णांना भोग अर्पण करू शकतो, फूल अर्पण करू शकतो. हो. किंवा आता हा 26व्या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलेलंच आहे, अनेक गोष्टी आपण हं. कृष्णांच्यासाठी सेवेमध्ये करू शकतो. हो तर ह्या जोडून घ्याने क्रमशः ही आपली स्टेज येईल बघा. हो हो. म्हणजे मे बी नॉट इन दिस जन्म, पण ही पुढे कधीतरी येईल, पण ह्याची सुरुवात तर झाली पाहिजे. हं, आणि हं. जे आता एवढं समजलंय आपल्याला की बाबा ठीक आहे, आपण क्रमशः ही भक्ती कृष्णांची करतो आहे, पण ह्याच्यामध्ये एक कृष्णांनी आपल्याला जसं म्हणतायत ना की एक धोक्याची सूचना दिलेली आहे की जन्म मृत्यूच्या चक्रात तुम्हाला अडकायचं नसेल तर हं, माझ्याकडे या. हा, हं. आणि जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकवणारी गोष्ट कुठली आहे, भौतिक आपल्याला जेवढ्या प्राप्ती होतात त्याच्यामुळेच आपण इथे अडकतो, आणि ते देणारे आपल्याला देवदेवता असतात. तर त्यामुळे काळजीपूर्वक आपण त्यांच्याकडे मागितलं पाहिजे की कुठलं. आणि हे वरदान कसं आहे, भौतिकच आहे, शेवटी नष्ट होणार आहे, हेही माहिती आहे आपल्याला, बरोबर ना. तर सकाम कर्मापासून निष्काम कर्म, निष्काम कर्मापासून भक्ती योग, असं जर का स्तरास्तराने आपल्याला वाढायचं असेल तर त्याची सुरुवात कुठेतरी आपल्याला केली पाहिजे, हे हं. महत्वाचं आहे. हो. पण ते ग्रॅज्युअलीच करायची आपण, म्हणजे आज करतोय उद्या सोडून दिलं असं नाही. कारण हं, शेवटी हं. कृष्ण बघा कोणालाही बळजबरी करत नाहीत, हो ना. म्हणजे हे हं. स्वातंत्र्य त्यांनी आपल्याला दिलेलं आहे की आपल्याला कुठला मार्ग निवडायचा आहे. इकडे सगळं पूर्ण भगवद्गीता सांगूनही कृष्णांनी शेवटी अर्जुनाला हेच सांगितलं ना, तुला पूर्ण भगवद्गीता मी समजावून सांगितलीये, पण आता तुला निवडायचं स्वातंत्र्य आहे की तुला काय ठरवायचंय ते. हा, तर हे प्रत्येकाकडे स्वातंत्र्य आहे, पण शेवटी आपण कसं आहे, जे निवडू त्याप्रमाणे आपण पुढच्या आपल्या भविष्यामध्ये आपल्याला तसंच फळ प्राप्त होणार आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. हं. हं? धन्यवाद. तर हा, हरे कृष्ण. आता 26वा वाचूया माताजी. हो हो. हा. हरे कृष्ण. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या पयश्चति तदहं भक्त्युपहृतम् अनाश्मि प्रयतात्मनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जर एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने मला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तर मी त्याचा स्वीकार करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आता देवदेवतांची उपासना आणि कृष्ण यांची उपासना ह्याच्यामध्ये कसा फरक आहे हे आता कृष्णांनी आपल्याला या श्लोकाद्वारे सांगितलंय. कृष्णांची पूजा ही कशी आहे, अत्यंत सरळ आहे, साधी सोपी आहे. आणि कृष्ण आता शेवटच्या या काही श्लोकांमध्ये भक्तीची महिमा सांगतात, की भक्ती ही कशी सर्वश्रेष्ठ आहे ते आपल्याला सांगितलेलं आहे. देवदेवतांच्या पूजेसाठी आपल्याला माहिती आहे की अनेक प्रकारची सामुग्री आपल्याला गोळा करावी लागते. तशी आणि एक व्यवस्थेचं आयोजन आपल्याला करावं लागतं. पण कृष्णांची पूजा ही कशी आहे, अत्यंत साधी सोपी सरळ आहे. इथे जसं म्हटलेलं आहे कृष्ण म्हणतात या श्लोकामध्ये की एखादं तुलसीचं पान किंवा पत्रम पुष्पम, पुष्पम म्हणजे एखादं फूल, फलम तोयम, फलम म्हणजे फळ आणि तोयम म्हणजे पाणी, किंवा दूध मला तुम्ही अर्पण करा, म्हणजे अशा छोट्या गोष्टी आपण वापरू शकतो. एक नमस्कार कृष्णांना नियमितपणे करू शकतो. तर म्हणजे एखाद्याने प्रेमाने काही पान, फूल, फळ किंवा अगदी पाणी हे जरी अर्पण केलं तरी मी त्याचा स्वीकार करतो, असं कृष्ण म्हटलेलं आहे. जसं आता गजेंद्रचं आपण गोष्ट ऐकलेली होती. गजेंद्राने कमळाचं फूल कमळ. अर्पण केलं हो. होतं बघा, हो ना. किंवा ते हम्म. फळवालीची गोष्ट तुम्हाला आपण माझ्या मते हो दुसऱ्या हो अध्यायामध्ये आपण हो शिकलो होतो. हो. तिने टोपलीभर फळं तिने आणली फळं होती. दिली, हा. हा, आणि ती काय रत्न कृष्णांनी तिला मिळाली ती. परत रत्न मिळाली तिला. हा, तो रुक्मिणींची स्टोरी आहे बघा, ते तुलाम ज्याच्यामध्ये हो. हा तुळशी म्हणजे पत्र ते टाकते ती आणि ते. तुळशी पत्र. हो ना, म्हणजे अशी अनेक भक्तांची उदाहरणं आहेत की त्यांनी प्रेमपूर्वक कृष्णांच्यासाठी काहीतरी छोटीशी गोष्ट अर्पण केली आणि त्यांनी काय प्राप्त केलं. तर एक गीत आहे, हे वैष्णव गीत इथे खूप प्रसिद्ध आहे की म्हणजे कोण कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी की तरह हम खिलाते नहीं. आणि हम्म. कोण कहते हैं भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं. कोण हा, तो खूप प्रसिद्ध असा आहे. म्हणजे ह्याच्यातला भाव काय आहे की असे भक्त आहेत की ज्यांनी एक छोटीशी सेवा केली आणि कृष्णांकडून त्यांनी खूप मोठा लाभ प्राप्त केला. तर एकदा कृष्ण विदुरांच्या घरी गेले, ज्या वेळेला विदुर सभेमध्ये गेले होते. काही म्हणत आहे का माताजी? हा, याची सुरुवात कशी आठवत नाही पटकन सुरुवात. ती छान आहे खूप अच्युतम बघा. केशवम हा, अच्युतम रामनारायण. हो केशवम, बरोबर आलं हो लक्षात. हो. हा अच्युतम केशवम. हा. हम्म. तर एकदा ना विदुरांच्या घरी गेले होते बघा कृष्ण. आणि विदुर सभेला गेलेले होते. विदुरांची पत्नी होती आणि हम्म. कृष्णांना आलेलं बघून ती एकदम गोंधळून गेली. खूप आनंद झाला, आनंदाने काय करू काय नको त्यांच्यासाठी अशी तिची अवस्था झाली. कसं बसं तिने ते आसन दिलं बसायला. डोळ्यातून तिच्या प्रेमाश्रू वाहू लागले. एवढे महान भगवंत माझ्या घरी आल्याचं बघून तिला काही सुचेना. मग तिने केळं घेतलं एक त्यांना द्यावं म्हणून, ते सोललं आणि काय केलं तर केळं टाकून दिलं आणि साल भगवंतांना दिली. तर हे एवढं प्रेमपूर्वक तिने अर्पण केलं की भगवंतांनी ते केळ्याचं सालही खाल्लं. म्हणजे प्रेमपूर्वक अर्पण केलेल्या गोष्टीचा भगवंत स्वीकार करतात, हे आपल्याला इथे समजतं. थोडस तात्पर्य आपण वाचूया इकडे, कारण हा चांगला म्हणजे महत्वाचा श्लोक आहे. एक मिनिट. योजना माताजी वाचताय तुम्ही? हो, वाचते. हा. कुठपासून वाचायचंय? हे बघा, पुस्तक आहे तुमच्याकडे हो, आहे समोर. माझे. हा, आहे. मग दुसरा दुसरा बघा पॅरेग्राफ आहे, भगवान श्रीकृष्ण आपणच एकमात्र भोगता आदिपुरुष. हो हो, मिळालं. हा हा. भगवान श्रीकृष्ण आपणच एकमात्र भोक्ता आदिपुरुष आणि सर्व यज्ञांचे वास्तविक अधिष्ठाता असल्याचे सिद्ध करून झाल्यावर या ठिकाणी आपण कोणत्या प्रकारचा यज्ञ स्वीकारतो हे सांगतात. शुद्ध होण्याकरिता आणि जीवनाच्या अंतिम ध्येयाची दिव्य प्रेममयी भगवत सेवा प्राप्ती करण्यासाठी जर मनुष्याला भगवत भक्तीमध्ये युक्त होण्याची इच्छा असेल तर त्याने भगवंत आपल्याकडून काय इच्छितात हे जाणून घेतले पाहिजे. जो श्रीकृष्णांवर प्रेम करतो तो त्यांना जे हवे असेल ते अर्पण करतो आणि भगवंतांना नको असलेली किंवा भगवंतांनी न विचारलेली कोणतीही गोष्ट अर्पण करणे टाळतो. यास्तव मांस, मासे आणि अंडी श्रीकृष्णांना अर्पण करू नयेत. जर असे पदार्थ आपल्याला अर्पण करावी अशी त्यांची इच्छा असती तर त्याप्रमाणे त्यांनी सांगितले असते. या उलट ते स्पष्टपणे सांगतात की मनुष्याने मला एखादे पान, फळ, फूल आणि पाणी अर्पण करावे आणि मी त्याचा स्वीकार करेन. म्हणून आपण जाणले पाहिजे की श्रीकृष्ण मांस, मासे, अंडी यांचा स्वीकार करणार नाही. भाजीपाला, धान्य, फळे, दूध आणि पाणी इत्यादी मनुष्यासाठी योग्य खाद्यपदार्थ आहेत आणि ते स्वतः भगवान श्रीकृष्णांनी याचे विधान केले आहे. या व्यतिरिक्त आपण इतर जे काही खातो ते श्रीकृष्णांना अर्पण करता येत नाही.
कारण ते त्याचा स्वीकार करणार नाहीत. जर आपण असे खाद्यपदार्थ अर्पण केले तर आपण प्रेममयी सेवा करू शकणार नाही. तिसऱ्या अध्यायातील 15व्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात, केवळ यज्ञाचे अवशेषच पवित्र असतात आणि जे जीवनामध्ये प्रगती करण्याच्या प्रयत्नात आहेत व ज्यांना संसार बंधनातून मुक्त व्हायचे आहे, त्यांच्यासाठी केवळ असे अवशेष सेवन करणेच योग्य आहे. त्या श्लोकामध्ये पुढे भगवंत सांगतात की जे आपले अन्न अर्पण करीत नाहीत ते केवळ पापच भक्षण करतात. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर त्यांचा प्रत्येक घास हा त्यांना मायाजालाच्या गर्तेत अधिकाधिक खोलवर ढकलत असतो. मनुष्याने स्वादिष्ट रुचकर आणि साधे शाकाहारी खाद्यपदार्थ तयार करून ते श्रीकृष्णांच्या चित्राला अथवा विग्रहाला नमस्कार करून आणि ते खाद्यपदार्थ खाण्याची भगवंतांना प्रार्थना करीत अर्पण करावे. त्या योगे मनुष्याला जीवनामध्ये निश्चित प्रगती करता येते. मेंदूमध्ये तल्लख पेशी निर्माण होतात आणि यामुळे त्याची विचारशुद्धी होते. मनुष्याने सर्वात महत्वाची गोष्ट प्रेमभावाने अर्पण करावी. श्रीकृष्ण हे अस्तित्वातील प्रत्येक गोष्टींचे अधिपती असल्यामुळे त्यांना भोजनाची मुळीच आवश्यकता नाही. तथापि ज्याला भगवंतांना अन्न अर्पण करून त्यांना संतुष्ट करावयाची इच्छा आहे, त्याने अर्पण केलेल्या भेटीचा भगवंत स्वीकार करतात. खाद्यपदार्थ तयार करताना ते अर्पण करताना सर्वात महत्वाची गोष्ट आहे की या सर्व क्रिया श्रीकृष्णांच्या प्रेमास्तव केल्या पाहिजेत. हरे परमसत्य कृष्ण. हे इंद्रिय. हा, हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. हा, तर आता आपण इथे वाचलं बघा, कुठल्या गोष्टी भगवंतांना आपण अर्पण करू शकतो त्याबद्दल जाणून घेतलं. तसंच तुम्ही आता जर का श्लोक बघितलात, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती आणि तदहम भक्तिम अपरुतम अश्नामी प्रयतात्मना. म्हणजे काय, 2 वेळेला भक्ती हा शब्द आलेला आहे इकडे या श्लोकामध्ये. तर प्रेमपूर्वक भक्तिभावाने अर्पण केलेल्या गोष्टींचा भगवंत स्वीकार करतात. म्हणजे एखाद्या नात्यामधलं जे प्रेम आपण कसं दाखवतो, तर त्या व्यक्तीला काय आवडतं हे आपण जाणून घेतो. तसंच भगवंतावरचं जे आपण प्रेम व्यक्त करतो ते भगवंतांना काय आवडतं त्या गोष्टी भक्तिपूर्वक जेव्हा आपण प्रेमाने अर्पण करतो, मग एखादं ते पान असेल, फूल असेल, फळ असेल किंवा पाणी असेल, तर भगवंत त्याचा स्वीकार करतात. तर प्रेमभावनेची आदान प्रदान करण्यासाठी कृष्ण आपल्या भक्तांकडून या भेटवस्तूंचा स्वीकार करत असतात. ते साक्षात म्हटलंय जसं परमपुरुषोत्तम भगवान ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत. आपण त्यांना काय देऊ शकतो, पण कृष्ण भावनेमध्ये असलेल्या भक्तांकडून प्रेमाने जेव्हा एखादी गोष्ट त्यांना अर्पण केली जाते तेव्हा त्याचा ते स्वीकार करतात. पण अभक्तांकडून मात्र या गोष्टींचा कृष्ण स्वीकार करीत नाहीत, कुठल्याही गोष्टीचा स्वीकार करीत नाहीत. कृष्णांवरती प्रेम करणारा भक्त हे जाणतो की कृष्णांना काय आवडतं आणि त्याचप्रमाणे तो त्यांना अर्पण करतो. तर अर्पण करणारी मग व्यक्ती जी स्त्री असेल किंवा पुरुष असेल, मग तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या वर्णाचा आहे, हे महत्वाचं नाहीये. पात्रता काय आहे की त्याने कृष्णाचा भक्त असायला हवं. आणि विधी पण आपल्याला सहज सोपी आहे, जी कोणीही ह्याच्यातला म्हणजे कोणीही भक्त हे पाळू शकतो. तर भक्त जे काही प्रेमाने अर्पण करतो भगवंत त्याचा स्वीकार करतो असं म्हटलेलं आहे. कृष्ण द्वारकाधीश होते, पण सुदामाने आणलेले पोहे त्यांनी मिटक्या मारून खाल्ले. त्यामुळे भाव महत्वाचा आहे. हृदयामध्ये हा जो भाव आहे त्या भक्ताच्या, हे कृष्ण जाणतात, कारण परमात्मा म्हणून ते स्थित आहेत हृदयामध्ये. भाव जाणूनच त्याच्या अनुरूप असे फळ त्या भक्ताला ते प्रदान करतात. तर जो जेवढ्या प्रमाणात भगवंतांना शरण जातो तेवढेच अनुकूल फळ हे कृष्ण त्याला देत असतात. कुठलाही पक्षपात तिथे ते करत नाहीत. भावग्राही जनार्दन असंच म्हटलं जातं बघा कृष्णांना. आणि भक्ताच्या कृतीमागचा भाव हा काय आहे, निष्काम भाव आहे का कर्तेपणाच्या भावनेने त्याने केलेलं हे कार्य आहे, हे सर्व कृष्ण जाणतात आणि त्याच्या अनुसारच फळ प्राप्त त्या भक्ताला ते देत असतात. तर इथे लक्षात काय घ्यायचं आहे की आपण प्रेमभावाने जे काही अर्पण करू कृष्ण त्याचा स्वीकार करतात. मग ती खूप मोठी गोष्ट आहे, मौल्यवान गोष्ट असायला पाहिजे अशी गरज नाहीये. आणि कोणीही करू शकतो, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, कुठल्याही वर्णातला असेल, कुठला लहान असेल, मोठा असेल, निर्धन असेल, धनी असेल, सगळ्यांच्यासाठी हे तेवढं तोच नियम आहे. आता 27वा बघूया. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. यत्करोषि यज्ञाश यज् यज्ञाश यज् वचसा यद अश्नासी, यज्ञ नाही यत अश्नासी. यदश्नासी हे बघा, इथे इथे माताजी यज्ञासी. खाली लिहिलंय बघा, यत हा अश्नासी. हा हा, यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत्पस्यासि कौन्तेय तत्कुरु तत्कुरुष्व मदर्पणम्. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. हे कौंतेया, तू जे जे कर्म करतोस, जे जे खातोस, जे जे हवन करतोस किंवा दान देतोस आणि जे तप करतोस ते सर्व तू मला अर्पण कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे या श्लोकामध्ये कोणत्याही परिस्थितीत श्रीकृष्णांचं आपल्याला विस्मरण होणार नाही, त्यासाठी इथे कृष्ण काय म्हणतात, की जे कर्म करशील, जे खाशील, जे हवन करशील, जे दान करशील, जो तप करशील ते सर्व तू मला अर्पण कर. म्हणजे कृष्ण इथे सांगतात, तुम्ही जे पण जीवनामध्ये कराल ते भगवंतांच्या बरोबर जोडून घ्या. तर गृहस्थाश्रमीयांसाठी हा खूप महत्वाचा श्लोक मानला जातो. कारण इथे काय म्हटलंय, यत करोशी, म्हणजे जे काही कर्म करतोस ते सगळं त्याच्याबद्दल इथे सांगितलेलं आहे. आता आपण बघा, गृहस्थाश्रमीय सकाळ संध्याकाळ थोडा वेळ तरी आपण नियमितपणे कृष्णांचं श्रवण आहे, कीर्तनम आहे, ह्याच्यामध्ये दिला पाहिजे असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता दिवसभर आपण जी पण कामं करू, कोणी आता नोकरी व्यवसाय करेल, कोणी गृहिणी असेल, प्रत्येकाचं कार्य वेगळं आहे. ती कार्य पण भक्तीला पूरक हवीत. म्हणजे आता गृहिणी म्हणून आपण स्वयंपाक करतो, मग इथे कृष्णांचं स्मरण आपल्याला असायला हवं. फळं, भाजीपाला इत्यादी विकत घेताना त्याचं पासून आपण जे काही खाद्यपदार्थ तयार करतो ते करत असताना कुठेतरी आपल्याला कृष्णांचं स्मरण हवं. कारण हे अन्न आपण कृष्णांना भोग म्हणून अर्पण करणार आहोत आणि प्रसाद म्हणून मग ते ग्रहण करणार आहोत. तसंच जे प्रभूजी आहेत, जे माताजी आहेत, जे नोकरी करतात, व्यवसाय करतात, त्यांचा पण विचार कसा असला पाहिजे, की मी कुटुंबाचं भरण पोषण करण्यासाठी ही माझी जबाबदारी आहे, नोकरी करणं, व्यवसाय करणं. पण भक्त असल्याने मी भक्त पण आहे, म्हणजे कृष्णांच्या बरोबर माझं काहीतरी नातं आहे, हेही आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. जे शरीर आहे, इंद्रियांची बुद्धी आहे, इंद्रियांची शक्ती आहे, शरीराची शक्ती आहे, हे सर्व कुठून आलेलं आहे, हे कृष्णांनी मला दिलेलं आहे. त्यामुळे जे पण लाभ मला प्राप्त होईल ह्याच्यातला काही भाग मी नियमितपणे कृष्ण सेवेला देईन, कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करेन, माझ्या कुटुंबाला मी कृष्ण भावनेमध्ये जोडेल, असा विचार हवा. तसंच विद्यार्थी जे शाळा कॉलेजमध्ये जातात किंवा जे निवृत्त जीवन जगत असतात, म्हणजे कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीने त्यांनी कृष्णांचं स्मरण त्यांना असायला हवं. तर इथे आपण काय समजून घेतलं, की बघा, जो म्हणजे आता भक्त आहे, कृष्ण भावनेचा ज्याने स्वीकार केलेला आहे, तर नियमांचं उल्लंघन होणार नाही अशा ठिकाणी त्यांनी नोकरी व्यवसाय केला पाहिजे. आता कोणाचं एखाद्याचं हॉटेल असेल तर मांसाहारी पदार्थ तिथे तयार तो करणार नाही. हा, म्हणजे कारण अशा अन्नाचा तो भोग लावू शकणार नाही. तर हे इथे महत्वाचं आपल्याला सांगितलेलं आहे. तर गृहस्थाश्रमी बघा पूर्ण वेळ भक्ती करू शकत नाही. वर्णाश्रम धर्माचा स्वीकार तो करतो, त्याचं पालन पण करतो, पण त्याचा मूळ उद्देश काय असायला पाहिजे, भक्ती असायला पाहिजे. कुटुंब व्यवस्थेसाठी जे काही तो कार्य करेल, नोकरी व्यवसाय, ते भक्तीला पूरक असायला पाहिजे. म्हणजे आता गृहस्थाश्रमीय व्यक्ती बघा सकाळी उठून जप करेल, संध्याकाळी आपल्या परिवाराच्या सोबत भगवद्गीता, श्रीमद भागवतमचं श्रवण करेल, पठण करेल. आता ही कशी आहे, ही डायरेक्ट भक्तीची साधनं झाली. पण दिवसामध्ये जी काही तो इतर कार्य करेल ती पण भक्तीच्या ह्या कार्यामध्ये पूरक असायला पाहिजेत, मदत करतील अशी असायला हवी. म्हणजे अशा प्रकारे जेव्हा तो कार्य करेल तेव्हा तो मग इतरांच्या समोर आदर्श बनेल. आता संन्यासी आहे किंवा जो ब्रह्मचारी आहे, तो त्याने दिवसभर भक्ती केली तरी त्याला कोणीच थांबवणार नाही. पण हा श्लोक मुख्य करून गृहस्थाश्रमीय व्यक्तींसाठी आहे, जे भक्त आहेत. आणि मग तो अशी कार्य जेव्हा वर्णाश्रमाच्या म्हणजे वर्णाश्रम धर्माचा पालन करून करेल आणि भक्तीला ती सहाय्यक ठरतील, तेव्हा ती कार्य तो भगवंतांना अर्पणही करू शकेल. आता ही कार्य सहाय्यक असतील भक्तीला, हे खूप महत्वाचं आहे. ज्याने त्याच्या भक्तीमध्ये बाधा येणार नाही, भक्तीमध्ये कुठली अडचण उभी राहणार नाही, ते कर्म गृहस्थाश्रमीय करत राहील, म्हणजे उत्साहाने करत राहील. आणि याचा परिणाम काय होईल, की तो क्रमशः शुद्ध होत जाईल आणि भगवत धामाची प्राप्ती करून घेईल. आता मंदिरामध्ये बघा, जो भोग आता तयार केला जातो हा कृष्णांच्या साठीच असतो. म्हणजे इथे प्राधान्य कुठे, प्राथमिकता ही कृष्णांना दिली जाते. पण आपल्या घरी तसं होत नाही. कधी आपण मुलांच्या आवडीचा किंवा कुटुंबातील इतर व्यक्तींच्या आवडीचे काही पदार्थ आपण तयार करतो. आता जेव्हा कृष्णांना हे अर्पण केले जातात तेव्हा त्याच्यातला दोष कृष्ण काढून घेतात. आपण आता वाचलं
आणि त्याच्यानंतर मग बघा मेंदूच्या पेशी ह्या चांगल्या होतात, आपला म्हणजे काय म्हणतात तो बुद्धी प्रखर होते आणि आपण आध्यात्मिक ज्ञान घेऊ शकतो, मन आपलं शांत राहतं. हा त्याचं महत्व आहे भोग लावण्याचं. पण आता ह्याचा हे जे आपण बघितलं की जेव्हा आपण कृष्णांच्यासाठी नाही तर घरातल्या कोणा इतर व्यक्तीसाठी जेव्हा आपण अशा प्रकारे काही गोष्ट तयार करतो, त्याचा अर्थ आपल्याला कसा घ्यायचा आहे की कृष्णांना अर्पण केल्याशिवाय आपण कधी अन्न ग्रहण करू नये. आपण म्हटलं आपण गृहस्थाश्रमी आहोत, पण आपण भक्तही जर का आहोत तर मग आपल्याला ही गोष्ट पाळली पाहिजे की कृष्णांना अर्पण केल्याशिवाय आपण अन्न ग्रहण करू नये. आणि ज्याचा कृष्ण स्वीकार करतात त्या पत्रम पुष्पम फलम तोयम अशा सात्विक अन्नच कृष्णांना अर्पण केलं जावं आणि प्रसाद म्हणून ते खाल्लं जावं. आता यामध्ये बघा प्रश्न आपल्या मनामध्ये सहज येतो की कोणी गृहस्थाश्रमीय व्यक्ती आपल्या परिवाराच्या सोबत सिनेमाला गेला किंवा हॉटेलामध्ये गेला तर मग हे असं कार्य कृष्णांना कसं काय अर्पण होऊ शकेल. तर ते होणार नाही, कारण कसं आहे ही गोष्ट स्वतःच्या इंद्रिय उपभोगासाठी आपण केलेली आहे. त्यासाठी गृहस्थाश्रमीय व्यक्ती जो भक्त आहे त्याची ही एक जबाबदारी आहे की इतरांच्यासाठी एक उदाहरण स्थापित करण्यासाठी त्याने म्हणजे हे गोष्ट पाळली पाहिजे. आता जप करण्यासाठी इतर भक्तीला पूरक कार्य करण्यासाठी अशा प्रकारे हा कार्यरत राहू शकतो गृहस्थाश्रम आणि आपलं जीवन समर्पित करू शकतो कृष्ण भावनेला आणि पुढे कालांतराने शुद्ध होऊन भगवतधामाची प्राप्ती करू शकतो. तर हा असा गृहस्थाश्रमीय व्यक्ती जो कृष्णांच्या सेवेमध्ये या प्रकारे कार्य करतो आहे तो अनन्य भक्तीमध्येच कार्य करतोय असं म्हणायला पाहिजे, कारण त्याचा मूळ उद्देश भक्तीचा आहे आणि साधनाही तो भक्तीसाठीच करतोय. भौतिक भोगाची त्याची इच्छा नाहीये. तर अशा प्रकारे सर्व काही कार्य कृष्णांना समर्पित असू शकतात हे आपण समजून घेऊ शकतो. आता जो संन्यासी आहे बघा तो तर निश्चितपणे करतोय अनन्य भक्ती, पण गृहस्थाश्रमीय व्यक्ती जेव्हा अशा प्रकारे जीवनाला वळण देतो, कृष्णांना कार्य समर्पित करून जगतो, तोही अनन्य भक्तच समजला पाहिजे आणि दोघंही भगवतधामाची प्राप्ती करतात. तर इथे समजून घेऊया की कोणी नोकरी करतोय किंवा व्यवसाय करतोय म्हणून तो शुद्ध भक्त नाहीये असं आपण म्हणू शकत नाही. म्हणजे संन्यासी नाहीत, गृहस्थाश्रमी आहेत म्हणून तो शुद्ध भक्त नाही असं नाही. जे काही अन्य क्रिया त्याच्या जर का भगवंतांना समर्पित असतील आणि तो आपल्या आचरणाने इतरांच्यासाठी निश्चितपणे एक उदाहरण स्थापित करत असतो. तर आपण आता सगळ्यांनी कृष्ण पुस्तक वाचलंय बघा, जे श्रीला प्रभुपादांनी लिहिलेलं आहे. तर या पुस्तकाच्या सुरुवातीला श्रीला प्रभुपादांनी काय लिहिलंय की हे जे पुस्तक आहे हे माझे पिता श्री गौरमोहन डे यांना समर्पित आहे, जे एक शुद्ध भक्त आहेत. तर श्रीला प्रभुपाद यांचे वडील ना कापडाचे व्यापारी होते. यावरून आपल्याला समजू शकतं की शुद्ध भक्त म्हणजे कोणी ब्रह्मचारी किंवा संन्यासी नव्हे, पण एक गृहस्थाश्रमी व्यक्ती पण आपल्या जीवनाला असं वळण देऊ शकतो आणि भक्तिमय जीवन जगू शकतो. आता इथे यत करोशी म्हटलेलं आहे ना, जे काही करतोस ते मग आपल्या शरीराच्या मूलभूत गरजा असतात, आपण झोपतो किंवा आपण स्नान करतो, अशाही काही क्रिया असतात, त्या भगवंतांना कशा समर्पित करणं कसं योग्य आहे. कारण यत करोशी म्हणजे जे तुम्ही कराल. तर मग याचा अर्थ कसा समजून घ्यायचा की या क्रिया करूनच आपण बघा जप करायला किंवा आरती करायला, श्रवणम कीर्तनम करायला, भोग बनवण्यासाठी तयार होत असतो. ज्या क्रिया प्रत्यक्ष भक्तीच्या क्रिया आहेत, त्यामुळे प्रत्यक्ष भक्ती क्रियेला सहायता करणाऱ्या ज्या काही क्रिया आहेत त्याही कृष्णांना समर्पित असतात. हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. म्हणजे कार्य तेच आहे, त्यामागचा उद्देश काय आहे त्यानुसार त्याचा परिणाम वेगळा वेगळा होतो. आता कोणी व्यक्ती स्वतःच्या भौतिक भोगासाठी स्वतःच्या सुखासाठी नोकरी करतो आणि मिळालेल्या पैशातून आपली इंद्रिय तृप्ती करतो, पण जेव्हा हा गृहस्थाश्रमीय व्यक्ती जो भक्त असतो तो नोकरी करताना त्याचा उद्देश काय असतो, भक्तीचा असतो. त्यामुळे त्याचा परिणाम आता वेगळा प्राप्त होतो दोघांनाही. आता काही सेवा कार्य असतात, जशी आता मंदिरामध्ये काही केली जातात, प्रसाद वाटपाचं कार्य मंदिरामध्ये केलं जातं किंवा जसा हा आता आपला ऑनलाईन उपक्रम आहे यामध्येही काही सेवेच्या संधी असतात. तो कोणी म्हणेल की मी हे सगळं कशाला करायचं. तर आता इथे बघा आपल्याला हे श्रवणाने ज्ञान मिळतं. जेव्हा आपण भगवद्गीता श्रीमद भागवतमचं श्रवण करतो तेव्हा आपल्याला समजतं की सेवेमध्ये केलेल्या कार्याचा लाभ, कृष्णांच्या सेवेमध्ये केलेल्या कार्याचा लाभ हा कित्येक पटीने कृष्ण आपल्यावरती कृपा करून आपल्याला परत करत असतात. तर वैष्णवांची सेवा ही कृष्णांना अत्याधिक प्रसन्न करते, हे आपण जेव्हा श्रवणाने ज्ञान घेतो तेव्हा आपल्याला समजू शकतं. तसंच वैष्णव अपराध हे कसं आहे भक्तीमध्ये बाधा बनतात आणि वैष्णवांची सेवा ही भक्तीमध्ये सहाय्यक ठरतात, हे आपल्याला ज्ञान श्रवणाने समजतं. नाहीतर आपण विचार करतो काय कशाला पाहिजे हे सगळं करायला,
आता ही अशी सेवा कार्य केल्याने काय लाभ होतो हे आता आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये कृष्ण अजून व्यवस्थितपणे सांगणार आहेत. आणि पुढे 18व्या अध्यायामध्ये पण आपल्याला अजून यावरती विस्ताराने कृष्णाने परत एकदा हे सांगितलेलं आहे. तर लक्षात काय ठेवायचं, यत करोषी यद अश्नासी हा जो श्लोक आहे, गृहस्थाश्रमीय लोकांच्यासाठी आपण जे पण कार्य करू त्याच्या मागचा उद्देश आपल्याला काय असायला पाहिजे, की हे कृष्णांच्यासाठी मी करतो आहे. त्या प्रकारे सगळी आपली कार्य कृष्णांच्या बरोबर आपण जोडून घेऊ शकतो. आता आपण 27वा झाला, आता 28वा बघू. हरे कृष्ण. शुभाशुभ फलैरेवं मोक्षसे कर्म बंधनैः संन्यासयोगयुक्तात्मा विमुक्तो मामुपैष्यसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे कर्मबंधने तथा कर्मबंधनांच्या शुभाशुभ फलांपासून तुझी सुटका होईल. या संन्यास योगाने युक्त होऊन माझ्यावर दृढपणे मन स्थिर केल्याने तू मुक्त होऊन मलाच प्राप्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्णांना सर्व काही अर्पण करण्याचा परिणाम काय होतो ते या 28व्या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलंय. या श्लोकात कृष्ण सांगतात की अशा प्रकारे सर्व कर्म कृष्णांच्या बरोबर जोडल्याने त्या कर्माच्या चांगल्या वाईट प्रतिक्रियांपासून आपली मुक्ती होते. कर्मबंधनातून मुक्ती होऊन व्यक्ती कृष्णांवरती मन केंद्रित करून क्रमशः प्रगती करत भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. आता 5व्या अध्यायामध्ये आपण युक्त वैराग्याबद्दल जाणून घेतलं होतं. आता आपण भौतिक जगामध्ये आहोत आणि त्यामुळे आपल्याला कर्म तर करावीच लागतात. म्हणजे आपण म्हटलं की शरीराच्या मूलभूत गरजा भागवणं म्हणजे आपण श्वास घेणं, ही पण कर्मच आहे. त्यामुळे कर्म न करता आपण राहूच शकत नाही. पण ही कर्म जेव्हा आपण कृष्णांच्या बरोबर जोडून घेतो, म्हणजे कृष्णांच्या आनंदासाठी कर्म करतो आणि आपली सर्व कर्माचं फळ हे कृष्णांना अर्पण करतो, त्यावेळेला आपण कर्मबंधनातून मुक्त होतो, ज्याला आपण निष्काम कर्मयोग म्हटलेला आहे. तर भौतिक जगामध्ये बघा सर्व काही हे कृष्णांचंच आहे. आणि ह्या सर्व गोष्टींचा वापर जेव्हा आपण त्यांच्या सेवेसाठी करतो तेव्हा हे युक्त वैराग्य म्हटलं जातं. आपण यासाठी श्रीला प्रभुपादांचं उदाहरण घेतलं होतं. ते म्हणत असत की या माईकचा वापर, माईक ही भौतिक गोष्ट आहे, पण त्याचा वापर भौतिक गोष्ट आहे म्हणून मी त्याचा त्याग करत नाही, तर त्याचा वापर मी भगवद्गीतेचं प्रवचन देण्यासाठी करतो, सर्वांपर्यंत कृष्णांचा संदेश पोहोचवण्यासाठी करतो. त्यामुळे आता माईकचा वापर ही भौतिक कार्य न होता आध्यात्मिक कार्यासाठी त्याचा वापर झालेला आहे. तर अशा प्रकारे भौतिक जगात केलेली सर्व कर्म आपण कृष्णांच्या बरोबर जोडू शकतो आणि कृष्ण भावना भावित कर्म ती म्हटली जातात जेव्हा ती कृष्णांच्या बरोबर जोडली जातात त्यावेळेला. आणि त्याचा परिणाम म्हणून काय म्हटलेलं आहे की कर्माच्या चांगल्या वाईट बंधनातून आपण मुक्त होत जातो. आपल्या मनातील अशुद्धता त्यामुळे दूर होतात, म्हणजेच आपली शुद्धी होते आणि क्रमशः आपण कृष्ण भावनेमध्ये प्रगती करतो. क्रमाक्रमाने कृष्णांना शरण जातो आणि मग भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. तर जो या म्हणजे पूर्ण जन्मभर मनुष्य जन्मभर अशा प्रकारची कार्य करतो, कृष्ण भावना भावित कर्म करतो, त्याला भगवत धामामध्ये प्रवेश करण्याची निश्चिती असते. भगवंतांच्या सेवेमध्ये तिथे तो रममाण होऊन भगवंतांचा सेवक बनून राहतो. आणि अशा व्यक्तीला आता भौतिकामध्ये जरी तो असला तरी भगवंतांच्या सेवेमध्ये कार्य करण्याच्या शिवाय इतर कुठल्याही भौतिक गोष्टीमध्ये त्याला रस नसतो. तो स्वतःला भगवंतांचा शाश्वत दासच समजत असतो. त्यामुळे जो काही ते करतो तो भगवंतांना संतुष्ट करण्याकरताच करत असतो. सर्व कार्य ही भगवत सेवेच्या प्रित्यर्थ करतो. आणि असा भक्त जो नित्य भगवत सेवेमध्ये युक्त आहे तो भौतिकात जरी असला तरी तो मुक्तच असला आहे असं आपल्याला समजलं पाहिजे. आणि ह्याचा अशा भक्ताचा प्रवेश हा भगवत धामामध्ये सुनिश्चित असतो, हे आपल्याला समजू शकतं. आता 29वा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियाः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत. परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठायी स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आता समोहम सर्वभूतेषु हाही महत्वाचा श्लोक आहे. जसा आता सूर्य बघा सर्वांना समान प्रकाश देतो. मग व्यक्ती निर्धन असेल, धनी असेल, तो लहान असेल, मोठा असेल किंवा कुठल्या देशामधला असेल, हे सूर्य बघत नाही, सर्वांना प्रकाश देतो. तसंच कृष्ण या श्लोकामध्ये सांगतात की जे अभक्त असतात त्यांना त्यांच्याही जीवनावश्यक हॅलो. वस्तूंची हा जीवनावश्यक वस्तूंची व्यवस्था कृष्ण करतात. म्हणजे अन्नाची व्यवस्था करतात, पाऊस देतात. परंतु जे माझी भक्ती करतात, ये भजंती तू माम भक्त्या, ते माझ्यासाठी विशेष प्रिय आहेत असं कृष्ण म्हटलंय. जसं माता पित्यांना बघा आपली मुलं प्रिय असतात, तसंच कृष्ण इथे म्हणतात, कारण तेही आपल्या माता पित्याप्रमाणेच आहेत आणि आपल्या सर्वांच्यासाठी जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा ते विपुल प्रमाणामध्ये करतात. जसा ढग आहेत बघा, सर्वत्र पाऊस पडतात. मग भूमी असो, जलाशय असो, दगड असो, सर्वत्र ते ढग पाऊस पडतात. तसंच कृष्ण समूहम सर्व भूतेषु म्हटलेले आहेत. कोणाकडेही पक्षपात करत नाहीत, सर्वांच्या विषयी समभाव ठेवतात. कृष्णांना सर्वजण सारखेच आहेत आणि भगवंत आपल्या भक्तांकडे मात्र विशेष ध्यान देतात, विशेष लक्ष देतात. आणि असे भक्त जे कृष्ण भावना भावित जीवन जगत असतात, तर कृष्ण इथे म्हणतात असे भक्त माझ्यामध्ये स्थित असतात आणि भगवंतही अशा भक्तांमध्ये स्थित असतात. मयिते असं म्हटलेलं ना, मयिते माझ्यामध्ये, मयिते तेषु चाप्यहम. तर आपण जाणून घेतलंय की भक्त ज्या प्रमाणात भगवंतांना समर्पण करतो तोच परस्पर अनुकूल भाव कृष्ण परत करतात. म्हणजे भक्त आणि भगवंत यांच्यामध्ये अशी दिव्य आदान प्रदान होताना दिसते. आणि जीव जेव्हा भगवंतांच्यासाठी कार्य करायला प्रवृत्त होतो तेव्हा इथे श्रीला प्रभुपाद सांगतात की तात्पर्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की भक्ताला सोन्यासारखी शोभा येते आणि भगवंत हे हिऱ्याप्रमाणे आहेत. आणि हिरा जसा सोन्याच्या अंगठीत बसवल्यावर अत्यंत सुंदर दिसतो, तसा हा भक्त आणि भगवंत यांच्यामधला परस्पर पूरक असा संबंध असतो. तर हा श्लोक वाचल्यावरती ना आपल्याला वाटतं की भगवंत पक्षपात करतात का, अभक्तांकडे ते वेगळे असतात का. तर इथे म्हटलंय ना भक्तांकडे विशेष लक्ष देतात असं. पण आपल्याला हा श्लोक नीटपणे त्यासाठी समजून घेणं आवश्यक आहे. तर कृष्ण सांगतात की मी कोणाचाही द्वेष करत नाही, सर्वांकडे मी समभाव ठेवतो. मग भक्तांकडे विशेष लक्ष देतात हे कसं समजून घ्यायचं. तर जर कोणी आता भक्त भगवंतांना स्वामी मानत असेल तर कृष्ण त्याला आपला सेवक मानतात. जर कोणी कृष्णांना आपला सखा मानत असेल तर कृष्णही अशा भक्ताला आपला सखा मानतात. कोणी भक्त वात्सल्य रसामध्ये कृष्णांच्या बरोबर जोडलेला असेल तर कृष्णही त्याला आपल्या माता पित्यासारखे बघतात. म्हणजे ज्या भावामध्ये भक्त भगवंतांकडे जोडलेला आहे तोच भाव भगवंत त्याच भावामध्ये आदान प्रदान करतात. पण भगवंत सर्वांमध्ये स्थित आहेत, कोणी भक्त असेल वा नसेल. तर इथे श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये वटवृक्षाची कल्पवृक्षाची उपमा देतात. तर कल्पवृक्ष कसा असतो बघा, जी इच्छा आपण करू ते तो देतो. आंबा मागितला तर आंबा देतो, नारळ मागितला तर नारळ देतो. म्हणजे जी इच्छा घेऊन मनुष्य कल्पवृक्षाकडे जाईल ती इच्छा तो कल्पवृक्ष पूर्ती करेल त्याची. कल्पवृक्ष पक्षपात करत नाही, आंबा मागितला तर आंबाच देईल. ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार कल्पवृक्ष हा फळ देतो. तसंच भक्त सर्वांकडे समभावाने बघतात. म्हणजे आता एखादा जसा राजाचं उदाहरण आपण घेऊ शकतो. राजा सर्वांना दान देतो बघा, काही जर का तशी विशेष घटना असेल तर. ज्याला वस्त्र पाहिजे त्यांना तो वस्त्र देतो, ज्यांना अन्न पाहिजे त्याला अन्न देतो. पण जो त्याचा पुत्र आहे, जो राजकुमार आहे, त्याच्यासाठी मात्र तो खास वस्त्र बनवतो, खास खाद्यपदार्थ तयार करतो. म्हणजे ज्या जीवांचा संबंध भगवंतांबरोबर जोडला गेला आहे त्यांची खास काळजी भगवंत घेतात. जे इतर जण आहेत जे भगवंतामध्ये खास रुची दाखवत नाहीयेत त्यांना भगवंत विशेष बुद्धी देत नाहीत. पण जे भक्त भगवंतांमध्ये रुची दाखवतात त्यांना मात्र भगवंत विशेष बुद्धी देतात, भगवत धामामध्ये त्यांना घेऊन येतात. तर इथे हा श्लोक आपल्याला व्यवस्थित समजून घेतला पाहिजे. कारण कसं आहे बघा, प्रत्येक आत्म्याकडे हा पर्याय दिलेला आहे. म्हणजे स्वातंत्र्य दिलेलं आहे की त्याला कृष्णाकडे जायचं की नाही आणि किती प्रमाणात जायचं. जे दोन भिन्न जीवात्मे जर का बघितले तर त्यांच्या बरोबर आदान प्रदान करताना कृष्ण भेदभाव किंवा पक्षपात करत नाहीत. म्हणून समहा सर्व भूतेषु म्हटलेलं आहे. सर्व म्हणजे इतर सगळेच आणि भूतेषु म्हणजे जीव. तर म्हणजे कृष्णांची इच्छा म्हणून कोणाला जास्त, कृष्णांची इच्छा म्हणून कोणाला कमी असं नाही. तर जीवात्म्याची जेवढी श्रद्धा त्या प्रमाणात कृष्ण प्रदान करतात.
म्हणजे आता एखाद्याला भौतिकामध्ये रमायचं असेल तर कृष्ण त्याच्या इच्छेच्या आड येत नाहीत, किंवा या उलट एखादा भक्त मनोभावे त्यांची सेवा करत असेल तर त्याला अनुरूप असं फळ कृष्ण देतात. म्हणजे जेवढी ज्याची श्रद्धा, जेवढं ज्याचं समर्पण, तोच परस्पर भाव कृष्ण परत करतात. तर इथे आपल्याला हेच समजून घ्यायचं आहे की हे निवड करण्याचं स्वातंत्र्य आपल्याकडे आहे, की कृष्णांकडे जायचं का नाही. तर प्रत्येक जीव बघा, म्हणजे कृष्णांकडे किती प्रमाणात जातो हे स्वतः ठरवू शकतो. पण म्हणजे हे स्वातंत्र्य, जे सूक्ष्म स्वातंत्र्य आपल्याला दिलं गेलेलं आहे ना, ते कृष्णांचं प्रेमच म्हटलं पाहिजे. बघा कृष्ण कसे आहेत, भगवंत आहेत ना, पूर्णपणे स्वतंत्र आहेत. म्हणून त्यांना काय म्हटलं जातं, स्वराट म्हटलं जातं. पूर्ण स्वातंत्र्य आहे त्यांच्याकडे. पण आपण कसे आहोत, कृष्णांचे अंश आहोत. त्यामुळे आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य हे पण आंशिक स्वातंत्र्य आहे, म्हणून त्याला सूक्ष्म स्वातंत्र्य म्हटलं जातं. पण प्रत्येक जीवाच्या प्रेमापोटीच कृष्णांनी हे प्रत्येक जीवाला सूक्ष्म स्वातंत्र्य दिलेलं असतं. आता प्रेमच नसेल तर स्वातंत्र्यही नसेल, म्हणजे सर्व काही कृष्णच नियंत्रण करतील. मग जीवात्म्यासाठी हे कसं सगळं यंत्रवत होऊन जाईल, सगळं नियंत्रण कृष्णच करतायत. पण तशी व्यवस्था केलेली नाहीये. कृष्णांनी दिलेल्या सूक्ष्म स्वातंत्र्याचा उपयोग प्रत्येक जीव करतो, आणि मग त्याप्रमाणे तो बंधनात तरी गुंततो किंवा या बंधनातून मुक्त तरी होऊ शकतो. म्हणजे या सूक्ष्म स्वातंत्र्यामध्ये जीवाच्या कुठेही कृष्ण हस्तक्षेप करत नाहीत. त्यांचा जीवावरील प्रेमच आहे, म्हणूनच ते हे स्वातंत्र्य दिलेलं आहे. आता जसं बघा, एखाद्या नात्यामध्ये पण जेव्हा हे स्वातंत्र्य असेल तर आपण म्हणतो ना, हे नातं कसं अधिक खुलतं किंवा दृढ होतो. जिथे कोणी व्यक्ती पूर्णपणे नियंत्रण करायला लागला, पूर्ण कंट्रोल करायला लागला दुसऱ्याला, तर तिथे नात्यामध्ये घुसमट होते, ते नातं टिकू शकत नाही. तर कृष्ण इथे कोणालाही बळजबरी करत नाहीत. ज्याची इच्छा भौतिकामध्ये इंद्रिय तृप्ती करण्याची आहे, त्याच्या इच्छेच्या ते आड येत नाहीत. त्याला भौतिकातच राहण्यासाठी सुविधा दिल्या जातात. पण ज्याची इच्छा भगवत धामात येण्याची आहे, त्याला भगवत धामात येण्यासाठी ते मार्गदर्शन पण करतात. म्हणजे जशी जीवाची इच्छा आणि त्याप्रमाणे म्हणजे दिलेल्या सूक्ष्म स्वातंत्र्याचा उपयोग करून जीव जशी इच्छा करेल तशी सुविधा त्याला प्रदान होते. म्हणजे कृष्णांच्या इच्छेने नाही, तर जीव स्वतःच्या इच्छेनेच आपला भविष्यातला मार्ग निश्चित करत असतो. तर हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे इथे. तर आता बघा 4:30 वाजत आलेत. पुढचे घ्यायचे श्लोक आपण, कारण अजून तरी लागेल आपल्याला. अं, पुढच्या वेळेला घेऊया पुढच्या ना. वेळेला घेऊया. रविवारी कंप्लीट करू आपण. तर इथे आपण थांबूया आता. आजच्या अध्यायाबद्दल आतापर्यंत झालेल्या ह्याच्यात काही शंका आहेत का कोणाला?